हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत लाल भाजीचे परोठे। त्यासाठी इथे मी लाल भाजी जी आहे ह्याला कोणी कोणी लाल राजगिरा किंवा लाल माटही म्हणतं, तर आम्ही ह्याला लाल भाजी म्हणतो। तर ही मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्याची पानं काढून घेतलेली आहेत आणि धुवून ठेवलेली आहे, थोडीशी वाऱ्यावरती सुकवून घेतली आहे। आता आपण ही बारीक बारीक चिरायची आहे आणि ह्याचे परोठे बनवायचे आहेत। तर आता आपण ही धुतलेली भाजी सगळ्यात आधी बारीक चिरून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता मी इथे ना ही भाजी जी आहे छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे। तर आता आपण ह्याच्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे। तर इथे मी घेतलेल्या आहेत 8 ते 10 मिरच्या, हिरव्या मिरच्या, ह्या तिखट मिरच्या आहेत आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि ह्याच्यात 1 चमचा जिरं घेतलेलं आहे। आता आपण हे सगळं ॲड करून मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे। हे पहा आपण हे मिक्सरला वाटून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता मी आहे ना जे आपण भाजी चिरून घेतली आहे ना त्याच्यामध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी जे आहे हे बेसन पीठ आहे। ह्याच्यामुळे काय होतं ना, खूप छान खुसखुशीत असे परोठे तयार होतात। तर इथे तुम्ही तितकं पीठ घ्यायचं जितके तुम्हाला पराठे बनवायचे आहेत। तर मी इथं 3 वाट्या घेतलेले आहे, अर्धी वाटी मी घेतले आहे बेसन आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे 1 छोटा चमचा ओवा, जे वाटण आपण तयार केलं होतं हिरवी मिरची लसूण जिऱ्याचं, ते देखील आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे। हे वाटण मी पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे। आता आपण मसाले टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये। तर इथे आहे 2 चमचे गोडा मसाला, ह्याच्याऐवजी तुम्ही 1 चमचा गरम मसाला वापरू शकता। गोडा मसाला जास्त तिखट नसतो म्हणून मी 2 चमचे वापरलाय। आता आपण ॲड करायचं अर्धा चमचा हळद, थोडीशी चवीसाठी 1 चमचा भरून मिरची पावडर आणि हा आहे घरगुती मसाला 1 चमचा। आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहे चिमूटभर हिंग। आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ आणि आधी हे साहित्य आपण संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करून ह्याला आपण मळून घेणार आहोत। तर सगळ्यात आधी आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळीकडे मसाले मीठ। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात ज्वारीचं, बाजरीचं, तांदळाचं, कशाचंही पीठ ॲड करू शकता। हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून ह्याचं पीठ मळायचं आहे। एकदम जास्त पाणी टाकायचं नाहीये। हे पहा, आता आपल्या पराठ्याचा पिठाचा गोळा मळून तयार आहे। आपण ह्याला थोडंसं तेल लावून हा परत एकदा मळून घ्यायचा आहे। तर जर तुम्हाला ह्याच्यामध्ये कांद्याची चव आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात बारीक चिरून कांदा पण ॲड करू शकता। मी इथे कांदा टाकलेला नाहीये। हे पहा व्ह्यूअर्स, आपला आता तेल लावून पिठाचा गोळा तयार आहे। हा आपण असाच 15 मिनिटं झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जो चव आहे ती ह्याची छान मुरेल पराठ्याची भाजीची जी आहे, जे मसाले आहेत ते छान व्यवस्थित मुरतील पिठामध्ये। त्यासाठी आपण हे 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे। पहा, इथे आता आपण लाल भाजीचे जे पराठे आहेत ते करायला घेतोय। आता पिठाचा एक छोटा गोल उंडा घ्यायचा आहे, पिठात घोळवायचा आहे तो, आणि आता आपण लाटून घ्यायचा आहे। तुम्हाला जसा जमेल तसा जाड पातळ तुम्ही लाटू शकता। चिकटायला लागलं की ह्याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं आहे। हे पहा, छान असं मी पातळ लाटून घेतलेला आहे पराठा। हे पहा, बघू शकता तुम्ही। आता आपण तव्यात टाकून भाजून घेऊया। छान असा मंद आचेवर भाजायचा आहे आपल्याला। हे पहा, मी अजून एक पराठा तुम्हाला लाटून दाखवते।
तुम्हाला आवडत असल्यास याच्यात तुम्ही नक्की कांदा ॲड करू शकता. मी नाही केला इथे. तुम्हाला आवडत असला तर तुम्ही ॲड करा. हे पहा, आपला दुसरा पण पराठा लाटून तयार आहे. हे पहा, पराठा आपण तव्यात टाकला होता, आता ते पलटी करूया. छान असा खरपूस आपण भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंनी. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल टाकून भाजा, तूप आवडत असेल तर तूप टाकून भाजा. मी इथे तेल लावून भाजणार आहे. हे पहा, पराठा छान असं दोन्ही बाजूनी भाजलेला आहे. तर आता आपण ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेलावरती भाजायचं आहे. हे पहा, पराठा तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, आता आपला दुसरा पराठा पण आपण भाजायला टाकूया तव्यामध्ये. हे पहा, मी एकदम जास्त असे जाड नाही, अशा जाडीचे पराठे लाटलेले आहेत. पहिले कोरडाच भाजायचा आहे, नंतर तेल लावायचं आहे आपल्याला पराठ्याला भाजत आला की. आणि पातळ असल्यामुळे तुम्ही ह्यांना हाय फ्लेम वरती भाजू शकता. दुसरा पराठा पण भाजलेला आहे आपण थोडा. आता आपण ह्याच्यावरती तेल टाकायचं आहे. जास्त तेल लागत नाही ह्याला. नाश्त्याचा एक छोटा चमचा लागतो, त्याच्यात भाजून होतो छान असा पराठा. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तुपावर भाजला तरीही चालेल. सगळीकडून प्रेस करून भाजायचं आहे. तुम्हाला असं कुठं कच्चं वाटलं तर सवलतण्याने प्रेस करून भाजून घ्यायचा आहे पराठा. हे पहा, आता आपला हा पराठा पण तयार आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घ्यायचे आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या लाल भाजीचे परोठे तयार आहेत. हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान दिसतात. ह्याच्यासोबत मी मिरचीचं लोणचं आणि केचप दिलाय. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जे आवडेल, चटणी, हिरवी चटणी, चिंचेची चटणी, कशासोबतही हे एन्जॉय करू शकता. हे फार स्वादिष्ट लागतात. त्यामुळं माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मुलांना देखील हे पौष्टिक पराठे नक्की खाऊ घाला.